No, no. Right now, how much would you have in hand? That is why I asked whether it is आणि इथून जात असं कोणी असू नाही ना दोन्ही ड्रॉ लोकांक केलं म्हळ्यार ते खबर आणि दोन्ही ड्रॉ पण वो कैसे ये कैसे आता है वो कैसे आता है ना जॅक्सन शर्ट घालना सॅन्डल पेपर ती शर्ट घालना सोत्री का नाही तो